रशियानं युक्रेनवर पुन्हा एकदा हल्ला केलेला आहे। ट्रम्प यांच्या इशाऱ्यानंतर आता पुतिन यांनी त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे। रशियाकडून युक्रेनवर पुन्हा एकदा ड्रोनचा हल्ला झालेला आहे। आताची महत्त्वाची बातमी, रशियाच्या या ड्रोन हल्ल्यामध्ये 4 मृत्यू झालेला आहे। अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आपण सत्तेमध्ये आल्यास रशिया आणि युक्रेन युद्ध थांबवण्याचा प्रयत्न करू आणि त्या दृष्टीने त्यांनी पावलं सुद्धा उचललेली होती। रशिया त्याचबरोबर युक्रेनच्या राष्ट्राध्यक्षांशी त्यांनी चर्चा सुद्धा केलेली होती। मात्र तरी सुद्धा रशियानं ट्रम्प यांच्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्यांनी पुन्हा एकदा युक्रेनवर ड्रोन हल्ला केलेला आहे। या ड्रोन हल्ल्यात 4 मृत्यू झालेला आहे। रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्ध आता थांबावं यासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे सातत्यानं प्रयत्न करत आहेत आणि या दरम्यान रशियानं पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलेलं आहे आणि मोठा ड्रोन हल्ला युक्रेनवर केलेला आहे।